स्वतःच्या बातम्या आणि अपडेट्ससाठी 9 न्यूजला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नाशिक जिल्ह्यात ऍक्टिव्ह रुग्णसंख्येत महिनाभरात फक्त 100 रुग्णसंख्या कमी झाली आहे, त्यामुळे कोरोनाचा धोका हा नाशिककरांवर अजून कायम असल्याचं आजच्या आढावा बैठकीत समोर आलं आहे. तर जिल्ह्यातील पॉझिटिव्हिटी रेट हा 2.58% असून जिल्ह्यात 36% लसीकरण पूर्ण झालं आहे. तर म्युकरमायकोसिस रुग्णसंख्येत देखील घट झाल्याने कुठेतरी दिलासा मिळाला असल्याचं पालकमंत्री छगन भुजबळ यांनी म्हटलं आहे. एक लक्षात घ्या, मागच्या 8 ऑगस्टला आपल्याकडे 1076 रुग्णसंख्या होती आणि त्याच्यानंतर प्रत्येक आठवड्याला कधी 100 वाढले, कधी 50 कमी झाले, असं सातत्यानं होत राहिलं. रोजच्या रोज मी बघत होतो की काय चाललेलं आहे. सुदैवानं जे आहे, 8 ऑगस्टनंतर आता 3 सप्टेंबरपर्यंत 1076 ठिकाणी आता 978 तेवढी रुग्णसंख्या, म्हणजे 100 कमी झाली. एक लक्षात घ्या की महिनाभरामध्ये फक्त 100 रुग्णसंख्या कमी झालेली आहे. पूर्वीप्रमाणे जी आहे ती फार जोमानं कमी होत होती मोठ्या प्रमाणात, तशी काही परिस्थिती नाही. 100 वाढतात, 50 कमी होतात, 75 कमी होतात, असं सगळी मागे पुढे चालू आहे. एक मोठी चांगली गोष्ट लक्षात येते आहे, ती म्हणजे म्युकर मायकोसिस हे आपल्याकडे नेहमी 60, 70, 80 अशी संख्या असायची. ती पहिल्यांदाच उपचार घेत असलेले म्युकर मायकोसिसचे पेशंट्स आपल्याकडे आता 27 इथपर्यंत खाली आलेले आहे. अर्थात जेवढं करोनाचे रुग्ण कमी होतील त्या त्या प्रमाणामध्ये मग म्युकर मायकोसिसची सुद्धा रुग्ण कमी होत आहेत. जिल्ह्यातील पर्यटन स्थळांबाबत कडक निर्बंध नसून योग्य ती खबरदारी नागरिकांनी घ्यावी व ग्रामीण पोलिसांनी देखील याकडे लक्ष देऊन राहावे अशा सूचना या बैठकीत करण्यात आल्या. येणाऱ्या गणेशोत्सवासंदर्भात महापालिका आयुक्त आणि पोलीस आयुक्त हे नियोजन करणार असून त्यासंदर्भात कोरोनाच्या पार्श्वभूमीवर उपाययोजना करण्याच्या सूचना देण्यात आल्याचं यावेळी सांगण्यात आलंय. स्वाभाविक आहे की गणपती गणेश चतुर्थी लवकर येते आहे, त्यामुळे आता हे स्टॉल्स लावले जाणार. हा प्रत्येकाच्या श्रद्धेचा भक्तीचा प्रश्न आहे, त्याच्या आड काही आम्ही येऊ शकत नाही, येणारही नाही. परंतु त्या बाबतीमध्ये अंतर पाळणं, मुखपट्टी पाळणं, ह्या ज्या 2-4 गोष्टी ज्या आहेत त्याची काळजी आपण घेतली पाहिजे. जास्त गर्दी कुठे होणार नाही याचीसुद्धा काळजी घेतली पाहिजे. ते महापालिका प्रशासन असेल, जिल्हा प्रशासन असेल किंवा जिल्हा परिषद असेल, पोलीस कमिशनर किंवा SP असतील, ही सगळीच मंडळी या गणेश उत्सव साजरा करताना सगळ्यांना सहकार्य करणार आहे. मुख्य पर्यटन स्थळं जे आहे तिथं योग्य ते निर्बंध पाळून वावर ठेवावा अशा सूचना उपवन संरक्षक आणि SP यांना देण्यात आलेले आहे की त्यांनी थोडीशी जी आहे काळजी आपण घेतली पाहिजे. परंतु या ठिकाणी जर कोणी पर्यटन जात असतील तर जाऊ द्यायला हरकत नाही अशा मतापर्यंत आम्ही सगळे आलेलो आहोत. 9 न्यूजसाठी प्रतिनिधी प्रवीण काळबांडे, नाशिक.